साधव अधा चांदे मला माताही पुन्हा चांदे मला समस्ते कुटुंब कांदिले किछि दिन रे क्रिया सारी ब्राह्मण भगवती से भरी एमते केते दिन गला बोईका पदार्थ सरिला समायु देखी साधु माने हरस हेले निज मने समुद्रे बोईता मिलिले सापत बहु को डाकिले बोईते जाऊअछु आम्भे घर संभाली थिब तुम्भे देख ए दैवर कृत्य पिता संगते गले माता जे मते झिया न जुरिब ते मते सेवा करुथिब भोजन कराइब आणी कहिय पूर्वर सबाणी लेपिब कुकुम चंदन गभा बांधिन देव पान डोली रे डोली पंचाइब निमिषे हेळा न करिब